रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। तुम्हाला जर काही चमचमीत आणि प्रोटीनयुक्त असं खायचं असेल तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सोया ग्रीन मसाला। आपण सुरुवात करूया। इथे मी सोया चंक्स घेतलेले आहेत 2 कप। हे छोटे सोया चंक्स आहेत। सोया चंक्स 2 प्रकारचे येतात, एक मोठे येतात आणि एक मिनी सोया चंक्स येतात। तर मी आज इथे मिनी घेतलेले आहेत। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही घेऊ शकता। इथे मी पाणी ऑलरेडी गरम करत ठेवलेलं आहे, ते आता आपण ह्यात घालून घ्यायचे। आपण हे जे सोया चंक्स आहेत हे 15-20 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचे। गॅस ऑन करूया। इथे 3 टेबलस्पून एवढं मी तेल घेते। इथे 2 दालचिनीचे तुकडे, 8-10 काळी मिरी, 3-4 तमालपत्र आणि 1 मोठी वेलची घालून घेऊया। खडा मसाला आपला छान परतून झालेला आहे। आता ह्याच्यात आपण 1 मोठा कांदा बारीक चिरलेला घालणार आहोत। कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। कांद्याचा रंग थोडासा चेंज झाल्यावर आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून एवढं आलं लसूण घालायचं आहे। व्यवस्थित परतून घेऊया आणि जोपर्यंत हे एका बाजूला फ्राय होतंय तोपर्यंत आपण वाटण्याची तयारी करूया। 5 मिरच्या घेतलेल्या आहेत आपण। त्यानंतर 1 मोठा कांदा असे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। पालकाची 15 ते 20 पानं ब्लांच करून घेतलेली आहेत। 1 मोठी वाटी कोथिंबीर आणि अर्धी वाटी पुदिन्याची पानं। आपलं वाटण झालेलं आहे। मी वाटण करताना 2 ते 3 टेबलस्पून एवढं पाणी घातलं होतं, बघू शकता। आता हे वाटण आपण आपल्या कांद्यात घालणार आहोत। कांदा आणि आलं लसूण आपले छान परतून झालेलं आहे। आता आपण ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। मिक्स करूया। आपला हा जो ग्रीन मसाला आहे तो आता आपण घालून घेऊया। मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे। आता आपण ह्याच्यात घालणार आहोत कांदा आणि खोबऱ्याचं वाटण। इथे सुकं खोबरं आणि कांदा मी थोड्याशा तेलात भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे। ते आपण 2 टेबलस्पून एवढं वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे। हा सगळा मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे। अर्धा टीस्पून हळद घालूया आणि 1 टीस्पून धणा जिरा पावडर। छान परतून घ्यायचं आपल्याला हे। 5 मिनिटं आपल्याला हे असंच परतून शिजवून घ्यायचे। आपला ग्रीन मसाला परतून तयार झालेला आहे। आता त्याच्यात आपल्याला दही घालायचं आहे, पण इथे दही घालताना एक टिप द्यायची आहे मला, की जेव्हा कोणत्याही पदार्थात आपण दही घालतो तेव्हा गॅस बंद करायचा, त्यानंतर दही घालायचं आणि मग पुन्हा गॅस चालू करायचा। गॅस चालू असताना जर दही घातलं तर दही फाटू शकतं। इथे 2 टेबलस्पून एवढं आपण दही घालणार आहोत। दही मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि आता आपण गॅस ऑन करूया। हे आपले सोया चंक्स छान भिजलेले आहेत। आता त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये हे घालूया। हे सगळं आपण आता छान मिक्स करूया आणि त्याच्यात थोडंसंच आपण पाणी घालणार आहोत। मगाशी जे वाटण केलं होतं त्या मिक्सरमध्येच थोडंसं पाणी घालून ते आपण ह्याच्यात घालून घ्यायचे आणि आता कुकरला झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। आपला ग्रीन सोया मसाला रेडी आहे। आता ही ग्रेव्ही जी आहे ती आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी किंवा जास्त अशी ठेवू शकतो। आता मी ग्रीन सोया मसाला सर्व करणार आहे। त्याच्यावर मस्तपैकी तूप आणि मिरचीची फोडणी घालणार आहे। तुम्ही सुद्धा हे करायचं आहे आणि कसं झालंय ते मला नक्की कळवायचं आहे। आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे।